मित्रांनो बघा त्या ह्याच्यानं असं आंब टपलवून असं खाली पाडू दाखव रे. माझा काढून टाक आलशी काय ना बघ आबा साधा हातान तोडला एवढा बाबू तो आबागी. मित्रांनो कुस्कूर करून टाकला एवढा द्या काय केलं माझ्या आंब्याच्या वाटोला क्वालिटी कोकण या युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो आता आम्ही आंबे पाडायला जाणार आहोत. हे आपला हत्यार आण हत्यार इकडं आण लवकर आण. तर मित्रांनो बघा त्या ह्याच्यानं असं आंब टपलवून असं खाली पाडू इकडे या बघा या बघा करदा झाली दाखव रे. हे बघा तर मित्रांनो याला आमच्याकडं बॅचकी बोलतात. आंबे पाडायला आणले आंब्यावर चढायला नाही काटा आहेत म्हणून आलो. बघा पोरं बघा किती आहेत. 4 जण पुढेच आहेत आणि आम्ही 2 जण. ही दर्शी कुणाची आहे सांगा तुम्ही कमेंट मध्ये. तर मित्रांनो पोरं पुढे गेलीत बघा बोरी खाली. मित्रांनो बघा टिपतोय. दाखव रे. चले तर मित्रांनो या बघा दगड्या घेता. आंबा जवळ आलाय आता. तर मित्रांनो हा बघ पहिला दगड पडला रे. हा बघ पडला आंबा त्यात आंब ते बघा आंबा आहेत त्यात. दाखव दाखव. तर मित्रांनो हा बघा संकेतनी पाडला. अजून एक पडलाय. ए मारू नको. अरे खाली टकल्यात पडल. मार तू बॅचकीन मार. बॅचकीनला काय नाही ले माडवास. तर 4-5 अजून एक पडला. हे बघ रे पडावे. काय कुठे याला मारता येईल. एकच पाडू शकतो.
गेल्या बघ कुठे त्या आता लागत नाही काय सांगू काढणार तो वाचू हा पडला रे एक गेला दोन घे पडला अरे फान पाडते पडला पडला दगड पडला तिकडनं मारता येत दगडाला तिकडला चार पाडले उद्या दगडच नाही किती कुठं पडला तिकडे गेला तिकडं हे बघ रे जिगू श्रीकांत बघ पुढे गेला अरे इथल्या दगड्या कुणी संपवला तेजस काय आता बघ चिवंदाचा आता पडेल बघा बघ ए पण नेव एक आंबा पाडा आणलं पाहिजे आपण पाडा काका बघा एक हे बघ दगड्या बघ एवढ्या अंतरात बघू दे काय जड बघा टाक टाक त्या साईडच्या कैरीला लागला आंब्याला तर मित्र आंब्यावर चढायला जागा नाही आहे काय पडला काहीतरी असा वाटला काय हे ना हे दगड मारतायत तर मित्रांनो हा बघा किती दगड्या मारल्यावर पडला चिकच आलाय बाहेर आतमध्ये बघ मला वाटतं पडला अजून एक दगड्या बिगड्या मार मला मारतो जा ना श्रीकांत दगड्या आण ना हा तिथे ठेवते बघ तिथं आंबा ठेवलाय हा बघ एक बारका एकदम पातळ चिक आलाय बघ असा बार नाही त्याला पण नाही तिकडं मारू नको ए तर मित्रांनो बघा बॅचकिन पाडताय तर मित्रांनो दगड्या मारून जमलो एक पडलाय कुठे आहे तो हा आता पडला ते बघा एवढेच आहेत एवढा कधी बसून मी पाडत होतो एका दगडीत पडला आले आले पडला तर मित्रांनो आमचा हत्यार आणलेला तो पण तुटला तुझी हालत तर मित्रांनो हा बघा एक आंबा डायरेक्ट फुटलाय तो मी पाडलेला या आपण दगडच कशी मारता तुटते बटकन अलगट पण टाकलं का फुटणार संकेत बागडे संकेत यांच्यासोबत संकेत बागडे मारलेला बॉल विकेट वाईट वाईट थांबा अजून एक आणून दे पुढं पुढं जा हा बॉल भेटला ए भेटला रे फुटला पण हा भेटला रे फुटला दाखव दाखव अरे लय भेटले ते बघ आण आण पाडले पाडले कुणी अरे ते त्या दिवशी अरे कधीच ते किती मगाचा भेटला हा वाटतं ना आताच आहे ते आताच आहे जर पकड अजून बघ टाक या अजून बघ आतमध्ये हात काय पण काम बघतोय आतमध्ये. दाखव
हा बघा काय ते बाप्या होती हा बाप्या होती काय चुकली त्या मित्रांनो हे बघा हे दे टाक आय गो हा ना कुठल्या कुठे टाकतोय हा हा भाई इथं चालला 2 आंब पाडले 2 आंब दाखव दाखव घुड पाडला रे ह्यांच्याने अजून एक कुठे आहे रे संकेत भेटला काय तो हा इथला भेटला एक इथं कुठे तरी पडला 3 आंब पाडले 3 एकदम 3 राईट एक पडला ना हे सुकलेलं जमवतायत वाटत हे परवाच्या दिवसाचं कधी दाखव दाखव इसको बोलते बाप हा दाखव हा मस्त वाढला असं 2 हातात धर हा हा जा जा मध्ये जा मी पण अच्छी मालेला दाखव हे मला पण काल बसल्या हा हे माझा काढून टाक आलशी हे मस्त टाकली असं आणि असं हा आलशी एक आंबा पडला नाही फक्त बाता मारते बघू आमच्या दिवशी आम्ही इथं बसताव काय काठीन पाडलंस हे बघा किती झालं हे आबा आबा चोर तू बघ बोलला मला जायला तो बघ चोर तर मित्रांनो हा बघा हे काठी कुठं आहे रे ती आल्या बसल्या बसल्या पाडला हे कधीच पाडता तुम्ही घेशील काम नाही बघत रे हा बाई एक आम्ही पाडलेला हे बघ किती आहे एकूण मिळून 14 आहेत 13 तर मित्रांनो ते बघा आंबा हे बघा वरती चढायला जागा पण नाही किती झाली आहे बघा बुंदा शीत त्याच्या हे बघा करदा तर मित्रांनो हे बघा दगडी मारून कंटाळले खादरचा आभार बोला रे ना मसाला भरत आहे ना बघा हे मसाला देखला आता माझी हा बघा तू मसाला मागशील तसा नाही चालणार इथं मार दगड खाल्लं एवढं आंब पाडलं ते एकट्यान मला ते मित्रांनो हे बघा काय ना बघ आबा की साला हातान तोडला हातात तोडलेलं एवढा बाबू तो आबागी ते मित्रांनो अच्छी कुस्कूर करून टाकला एवढा द्या काय केलं माझ्या आंब्याच्या वाटोला तुला गेला बुका मग खाऊन बघ तू बघ ना ते इथं माझे होता ना पहिलं हे संकेता दगड दे हो जिंदगी भर ते तेजस खादड के सारे झाला तर मित्रांनो
चट येत आहे काय तुम्हाला? नाही आली तरी देणार नाही. आज इसली तर इथनं उचला ग. देणार नाही. बार पोटारी शाळले जिगू सारखे. हे तेजस आंबट आहे. हा कोणाचा रे घाण दिसतोय. कव मसाला मसाला इथनं घे. ए इलक्या तुला मसाला तुझ्याकडे थांबा फोटो काढाय पुरता घेतलाय नाही तर पुढची पाहिजे. नाही व्हिडिओ काढत काय ग प्रेमान खात लागायचे अजून काय. तुम्हाला वाईट तर मित्रांनो या खायला या. कुठे गेला मसाला? शंभूड खा रे खा रे अंगाची काय याच्यावर डेट होतं दिला पण चाला काय तुझ्या ना मी दिलं आंब मी दिलं आंबा तू बेगडाच का साफ कर. कर नाही तूच काय राहिला? तोंड बघ मसाला लागलाय सगळ्या तोंडाला झोंबल जलजल जलजल. मी आंबा दोन तो खायचाच नाही खाल्ला का तुमचा वाटोला खायचा आहे घास तर मित्रांनो आंबा खाऊन झालं. हात बघा लाल भडक आहेत. तर आता बाय बाय टाटा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर बाय बाय. नवीन व्हिडिओमध्ये रिटर्न भेटू. बाय.